मॉर्निंग मित्रांनो, आज आपलं या हॉटेलमधून चेकआउट आहे. इथून आपण जाणार जयपूरला. 2 दिवस आहे. आज जाता जाताच जयपूरचे 1-2 साईट सीन करून आपण हॉटेलवर चेक इन करणार. बघू काय कुठं काय काय. चलो बाय. चला, आता वाजले 10:45. आता आपण निघालो जयपूरला. तर फोटोशूट सुरू आहे. बॅगा वगैरे बसलेले आहेत. चलो जयपूर. कुठं जायचं आता आपण? कुठं जायचं सांग? कुठल्या हॉटेलला? जयपूरला जायचं ना आपण? रणथंबोर जयपूर रोडवर हे रामाज रेस्टॉरंट म्हणून आहे. तिथे थांबलेलो लंचसाठी. जेवण खूप चांगलं होतं. ही आपली गाडी. इथून जयपूर 50 किलोमीटरवर आहे. हे आहे पत्रिका गेट. इथं आमचा एक फोटो स्टॉप आहे. तर फोटो काढून इथून जायचं. बघू पुढचं बिर्ला टेम्पल असेल मे बी.
मला माहितच नाही. जयपूर मधला सगळ्यात मोठा मॉल आहे. वर्ल्ड ट्रेड पार्क. बिर्ला टेम्पल. बिर्ला टेम्पल एंट्री. ये ऊपर क्या है? फोर्ट है, बंद रहता है. कौन सा फोर्ट है? रोटी रानी का महल. रोटी रानी का. ये बंद रहता है. ये बंद रहता है. क्या नाम है फोर्ट का? रोटी रानी का महल. रोटी रानी का. बिर्ला मंदिर. हे बिर्ला मंदिर आणि हा त्याच्या बरोबर बॅक साईडला रोटी राणी महल. ही राजस्थान युनिव्हर्सिटी आहे त्याच्या बाजूलाच. हे बिर्ला मंदिरचं पार्किंग आहे. पार्किंगची सोय चांगली आहे इथं. हे मंदिर आहे ते आणि हे दुसरं मंदिर आहे. दोन मंदिर आहेत तिथं. शूज काढे आपण आणि जाऊया. गणेश मिष्टान्न भंडार. भगवान श्री गणेश मंदिर. मोती डुंगरी गणेश मंदिर.
हे हॉटेल आहे आपलं झोन काय झोम बानी पार्क. काय वाटतं यांचं इन आणि आउट आलं हॉटेल. हो आलं. क्रिसमस डेकोरेशन. हे रिक्षा लावली हो हे आपलं हॉटेल आहे. आज उद्या आणि परवा आपण चेकआउट करणार आहे. क्रिसमस साठी डेकोरेशन केलेलं मस्त डेकोरेशन. आली. 9 और 11. 9 और 11. लगेच कुंकुम सामने उतर काय कोण साईड